इकडे तुळशीची पूजा सुद्धा करून झाली आहे. पक्ष्यांचे आवाज येत आहेत. सकाळच्या वेळेस ना छान वाटतं इथे बसायला आणि वासरं ना तिकडे चरतायत. हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा स्टुडिओ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. पेंटर बघा, पेंटिंग चालू आहे. तुळशीचं काम दिलंय मला. ये आणि तिकडून लक्ष्मी आवाज देते. आम्ही दोघे बोलतोय त्या आवाजाला. ये पुढून ये, तिकडून ये. तिला मगापासून बोलवते, फक्त आवाज देते. ती हा, ये. चिंगीचं पोट भरत नाही ना चरून. तिला कसं ही बसते, कंटाळते, दमते ना ती जास्त वेळ बाहेर जाऊन. ह्या आपल्याला 2-3 बसेल ना, बसेल. डबल ती बस. जरा ढवळून घे फक्त खालून. एका भांड्यात होता हवा होता. कशाला हवी नको दगड कशा पूर्ण मारायचं आपल्याला. दिसेल ना चांगला पूर्ण येल्लो, पूर्ण तो जे आमच्याकडे होते अवेलेबल ना, ते जे काय कलर आम्ही नवीन आणलाय. जे गायींच्या शिंगांना वगैरे काढायला कलर आपण आणतो ना, तोच आहे बघा. अजून आमची कशी ही फिक्स तुळस नाही, म्हणजे नंतर पुढे कधीतरी चेंज होऊ शकतो. जेव्हा आम्ही मस्त असं कलर करतो. आता हे आपला कधीच वेगळं दिसायला नको म्हणून थोडं हो छान असं. तुम्ही घेऊन येऊ पटकन. मी गुरांना गायींना आणायला जातो. ह्यांना बांधून जाऊ. ती तशीच येल्लो कलर मारून झालाय. आता ब्लू मारते वरती एकदम फिनिशिंग मध्ये. तो जरा खाली येतो, तो दुसरा हात मारायचा आपल्याला. ते ओल लेवल. आता सेकंड टाइम दुसरा हात मारशील ना, त्यावेळी वरचा पहिला मार ब्लू वाला, सुकल्यानंतर नंतर येलो मार खाली. आधी येल्लो मारलं खाली. घरगुती पेंटर. घरगुती पेंटर आमचा. एक हात मारून झालाय. थोडं सुकल्यानंतर दुसरा हात मारणार. इकडे ठेवलंय कलर वगैरे आणि मी जरा बसली आहे, कारण माझी कंबर दुखायला लागली. आणि सुयोग इथे कोथिंबीर पेरतायत. शेणखत टाकून एकदम बारीक करून घेतलंय आणि नंतर लाईन मारून त्याच्यामध्ये कोथिंबीरचे दाणे टाकते. संपलं ना कोथिंबीरचं बी सगळं? आहे अजून. म्हणजे हे फोडलेलं संपलं. अजून अख्खी धणे आहेत. त्याचा ब्लॉग मी आज कंटिन्यू करते. सकाळचे 11 वाजलेत. माझं जेवण चालू आहे. वांग, बटाटा, मटार मिक्स भाजी बनवते आणि सुयोगना बाहेर टोंबे लावायचं काम करते. साडी कंपाऊंडला साडी लावायची, म्हणजे भाजीच्या भोवती. तर मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळामध्ये. आणि काल तुम्ही बघितलंतच की तुळशी कट्ट्याला मी कलर केला. त्यामध्येच ना खूप वेळ गेला कलर करण्यामध्ये. त्यानंतर काय आपली नेहमीचीच अशी कामं होती, त्यामुळे जास्त काही शूट केला नाही. म्हटलं दुसऱ्या दिवशी आपण कंटिन्यू ब्लॉग करूया. इकडे भाजी माझी झाली आहे बनवून. चपात्या फक्त बाकी करायच्या, तर त्यातलं थोड्या वेळामध्ये करते. खूप गरम होते. 10-10:30 झाले. म्हणजे 10-10:30 होतात ना, तेव्हा ऊन पडायला सुरुवात होते. आणि ह्या उन्हामध्ये सुयोग बाहेर काम करते. तर मी पण जाते आता, त्यांना थोडीफार हेल्प करते. त्यानंतर मग चपाती करायला येते. इकडे लक्ष्मी आणि चिंगी दोघे पण चरून आलेत. कोंबड्यांना पण ना बाहेर जास्त ऊन असलं ना की ते अशा आतमध्ये येतात. आतमध्येच असतात बराच वेळ आता दुपारचे. आणि ही कोंबडी अंड घालायला बसले. तर इकडे बघा, हे ठोंबे लावून झालेत. साडी लावल्याशिवाय ते असं ना पटकन समजणार नाही, कारण सगळीकडेच अशी हिरवळ हिरवळ दिसते म्हणून. तर इकडे
सुयोग करतात ठोंबे लावायचं काम. एवढ्या उन्हामध्ये नाही जमत, पण आता हाच वेळ असतो आमच्याकडे, कारण सकाळ संध्याकाळ आपलं बिझी असते. गायींमध्ये सर्व वेळ जातो त्यांचं सर्व करण्यामध्ये. त्यामुळे 11 वाजल्यापासून पण सुयोगनी लवकर करायला घेतलंय काम. पाणी टाकून ठेवलंय काय? माती कडक आहे. हो, इथे पण आता एक वाफा तयार करायचा आहे, पण तो नंतर सगळं साडी बिडी लावून झाल्यानंतर. मिरचीची रोपं आली तिकडे पण. मिरचीची रोपं आता बरीच आलीत. तिकडे पण लावायची आहे, पण जरा ना जागा वगैरे ॲडजस्ट करायची आम्हाला, कारण ही बघा टोमॅटोची वगैरे रोपं आहेत ना, ती आता मोठी झालीत आणि ती आता लावायला लागणारच आहे 1-2 दिवसामध्ये. केवढी मोठी झाली बघा. त्यामुळे इथे पण साडी लावणार आहे चौकोन असा, आणि तिकडे मग रोपं विपं लावणार. ते नंतर तुम्ही बघा व्हिडिओमध्ये आम्ही कसं करतोय ते. इथे आता भेंडी वगैरे धरायला सुरुवात झाली. आणि इथे आहे गवारी. गवारी पण ना हे बघा लागायला लागलेत. गवारी तर भरपूर लागणार आहेत, कारण फुलं पण बरीच आहेत. हे बघा गवारी. हे जे बियाणं घातलं होतं ना रुजत, ते पण गवारीचंच आहे. ऊन खूप आहे त्यामुळे ना बोलताना पण असं धाप लागल्यासारखी होती. इथे आता फुलं येत आहेत. गावठी चवळी जी आपण लावली होती त्याला फुलं पडायला लागलेत. तर जेव्हा शेंग लागेल तेव्हा मग समजेल नक्की कशा प्रकारे येते ती, कारण आम्ही पण हे फर्स्ट टाइमच रुजत घातलेत, त्यामुळे आम्हाला पण ह्याच्यामधलं एवढं काही माहीत नाही सांगण्यासारखं. मेथीचा ना आता एकच वाफा एवढा, पण ही मेथी चांगली झाली आहे त्या वाफ्यापेक्षा. तो तर आम्ही सगळं काढून टाकलं आहे. घरात भाजी पण केली, पराठे पण केले आणि आता लाल माठ आहे अवेलेबल. कारली तर भरपूरच प्रमाणात आली मस्तपैकी ना. कारली भरपूर मनसोक्त खाल्ली आणि सुयोगना तर खूपच आवडतात ती कारली. दमले बिचारे. कारली अजून फ्रीजमध्ये आहेत, अजून तिकडे पण आहे झाडावरती. आणि वांगी पण आता आलेत बऱ्यापैकी. वारा मस्त सुटतो ना मध्ये मध्ये. दुपारी बसू नाही शकत आपण, इथे सगळ्या माशा असतात. तिकडे दाखवते तुम्हाला. मेथी आली म्हणजे अजून हे आलेत, मोड आलेत. लगेच आली. हा, टपात लगेच येते ना. कोणतरी आपल्याला कमेंट करून बोललो पण की टपात लगेच येते म्हणून. हे बघा टपात मेथी घातलेली ना रुजत ती. तर करताना फक्त तुम्ही बघितलं होतं आणि तुळस ठेवल्यानंतर मी काय दाखवलंच नाही, म्हणजे विसरूनच गेली. आता माझ्या लक्षात आलं, म्हटलं दाखवूया. तर ही बघा अशा प्रकारे दिसते तुळशीचा कट्टा कलर केल्यावर आणि वरती तुळस ठेवल्यावर. रोप ना आम्ही एकदम छोटं लावलंय, कारण ना नंतर ते वाढणारच, म्हणून आधीच लावताना छोटं लावलं. हे बघा. आणि तुळस कशी दिसते ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर इकडे बघा अशी साडी लावणार आहे, जे आता ना फक्त 2च साड्या लावून झाले. ऊन भरपूर आहे म्हणून आता एवढं काम बस झालं. ठोंबे तर लावून झालेत, थोडेसे ठोंबे तिकडे पण लावायचे आहेत, कारण ना जमीन खूप कडक आहे ना, त्यामुळे हात सगळे सोलून निघतात. ह्यांना बोली बस झालं. मग आता कसं इकडून बघा अशी जर साडी लावली सगळीकडून असा चौकोन केला की आतल्या आतच आपली भाजी राहील. 1 वाजून गेलाय आणि आता जेवायला जायचंय. कोंबड्यांना ना
आतमध्ये झाकून ठेवले, कारण दुपारच्या वेळेस ना 5 मिनिटं पडायला पण देणार नाही, नुसतं आरडाओरड चालू असतो त्यांचा. तर चला जेवून घेऊया. दोघंच आतमध्ये गेलेत आणि तिसरी कोंबडी आहे ती बाहेरच आहे, कारण ही मोठी ना तिला बोचते. रात्रीच्या वेळेसच तिघं पण आतमध्ये जातात, कारण की काळोख झाल्यानंतर मग काय त्यांना दिसत नाही ना, मग काय बोचत नाहीत ते एकमेकांना.